आवाज येता की नाही मला कळत नाही हा. तुमका आवाज येत असत तर काहीतरी मेसेज करा. तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या या नव्या कोऱ्या लाईव्ह सेशनमध्ये आपले खूप खूप स्वागत. काल आपण लाईव्ह केलेलं, पण आज लाईव्ह करण्याचं कारण म्हणजे एवढंच आहे की आपल्या नारिंगरे गावात राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत आणि श्री देवगांगेश्वर क्रिकेट क्लब यांनी त्या आयोजित केलेल्या आहेत आणि त्यांचा आता उद्घाटन सोहळा चालू होतो आहे. तो लाईव्ह दाखवायचा होता म्हणून हा लाईव्ह व्हिडिओ करण्यात आला आहे. तर त्याला आता सुरुवात होते, तर आपण तो बघूया. आणि सगळ्यांनी तसेच थांबा, आता उद्घाटनाला सुरुवात होते. प्रमुख पाहुणे वगैरे सगळे आलेले आहेत. चला. हॅलो. या ठिकाणी आता थोड्याच वेळात श्री गांगेश्वर क्रीडा मंडळ नारिंगरे आयोजित खुल्या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेला प्रारंभ होणार आहे. तत्पूर्वी त्या स्पर्धेचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी थोड्या वेळात सुरू होत आहे. तरी सर्व कार्यकर्ते क्रीडा रसिक यांना विनंती आहे की कृपया आपण या ठिकाणी उपस्थित राहायचे आहे. लगेचच या ठिकाणी या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. तर बऱ्याच जणांचे काय काय कमेंट येतात बाबलो खया. तर बाबलो आमच्या घराचं कालच्याच व्हिडिओत मी सांगितलं तुमका की आमच्या गावच्या घराचं काम चालू आहे. तर त्यासाठी बाबू तिकडे आहे आणि मी इथे आलो आहे, कारण की दोघांना इथे येण्यात काय पॉईंट नव्हता. तिकडे थोडं काम नाही तर राहिलं असतं, तर ते काम बाबू करतो आणि मी इथे शूट करण्यासाठी आलो आहे. तर आता लवकरच उद्घाटनाला सुरुवात होईल. तर आपण बघूया. स्पष्ट दिसत नाही, आता नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे इथे तेवढं स्पष्ट दिसणार नाही. नंतर पुन्हा जेव्हा प्रॉपर अपलोड होईल तेव्हा व्यवस्थित दिसेल. सध्या आता तेवढंच तुम्हाला दिसेल, जेवढं दिसतंय तेवढं. नेटवर्क थोडं कमी आहे. एक Q&A व्हिडिओ होय करूचो तो करायचा आहे तो व्हिडिओ. आता आज मी मुंबईला चाललो आहे, तर मी पुन्हा 4-5 दिवसांनी येईल आणि मग आठवडाभर असे नाही, तेव्हा आपण तो करूया. पुष्पा वगैरे सगळे घराकडे आहोत. आता ह्यो व्हिडिओ फक्त क्रिकेटचो आहे, त्यामुळे पुष्पा पुनग्या तुमका कोण दिसणार नाही त्या व्हिडिओमध्ये. हे जायच्या गाडी नाही गाडी कोणत्या गाडी चावी लावतो मॅच कधी चालू होणार आहे? अजून उद्घाटन झालेलं नाही, उद्घाटन झाल्यावर चालू आहेत.
बघा सगळे राहुलेत उभे. तर आपल्या ज्या मंडळाचे कार्यकर्ते आहेत ते आपल्याशी आता बोलत आहेत. या सगळ्या स्पर्धेविषयी माहिती देतील तुम्हाला. आज 13 तारीख आहे. 13, 14 आणि 15 हे 3 दिवस चालणार आहे स्पर्धा आणि 15 तारखेला फायनल असेल. बाकीची सर्व माहिती आपल्याला देतील. नावापासून सुरुवात करा तुमची. नमस्कार, माझं नाव अनिरुद्ध नामदेव नारिंगरेकर. गेली अनेक वर्ष या नारिंगरे गावात अशा प्रकारच्या क्रिकेट स्पर्धा, क्रिकेट म्हणा, कबड्डी म्हणा, शूटिंग बॉल म्हणा, वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा कायमच होत असतात. क्रीडा स्पर्धांचा खूप मोठा इतिहास या नारिंगरे गावाला आहे. आणि कोविडची 2 वर्ष सोडली तर त्यापूर्वी बरीच वर्ष नवीनचंद्रजी बांगवडेकर यांच्यासारख्या व्यक्ती या गावांमध्ये स्पर्धा भरवत होत्या. अगदी राज्यस्तरांपर्यंत स्पर्धा भरवत होत्या. राज्याभरातून खेळाडू या गावात यायचे, खेळायचे. खूप मोठा इतिहास आहे या गावातल्या क्रीडा स्पर्धांचा. त्याचप्रमाणे कोविडनंतर आता बराच कोविडचा प्रसार थांबल्यानंतर आता व्यवस्थित सगळं सुधारल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही त्या स्पर्धा नव्या जोमाने, नव्या उमेदीने सुरू करत आहोत. हे आपलं मैदान आहे. यावर्षी नवीनच हे मैदान बनवलं गेलं आहे. यापूर्वी गावातल्या इतर मैदानांवर स्पर्धा व्हायची. यावर्षी खेळाडूंनी आणि आपल्या मंडळांनी असं डिसिजन घेतलेलं आहे की यावर्षी खेळाडूंनी आणि मंडळाने असं ठरवलं यावेळी काहीतरी वेगळा प्रयोग करूया, नवीन मैदानाकडे आपण रोख करूया. त्याप्रमाणे बरीच मेहनत घेऊन आमच्या कार्यकर्त्यांनी आणि खेळाडूंनी मिळून हे मैदान बनवलेलं आहे. आणि खूप निसर्गरम्य असं हे वातावरण आहे. इथे खूप छान हवा आहे, सुंदर थंडगार वातावरण आहे, झाडं झुडपं आहेत आजूबाजूला. त्याचप्रमाणे नवीन मंडळ, खेळाडू, आमचे कार्यकर्ते या ठिकाणी उत्साहाने हे सर्व व्यवस्था बघत आहेत. आणि श्री गांगेश्वर क्रीडा मंडळ नारिंगरे आयोजित मर्यादित षटकांचे ओव्हरऑल टेनिस बॉल क्रिकेट सामने या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहेत. त्याचा उद्घाटन समारंभ थोड्याच वेळात मान्यवरांच्या हस्ते करण्यात येणार आहे. तरी सर्व कार्यकर्ते आणि क्रीडा रसिकांना विनंती आहे की कृपया आपण या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. थोड्याच वेळात या क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होणार आहे. या स्पर्धेसाठी प्रथम पारितोषिक आहे रोख रुपये 25,000 व कायम चषक. द्वितीय पारितोषिक आहे रोख रुपये 15,000 व कायम चषक. तृतीय पारितोषिक आहे रोख रुपये 10,000 व कायम चषक. मालिकावीरसाठी रोख रुपये 5,000 व चषक. सर्वोत्कृष्ट गोलंदाज, सर्वोत्कृष्ट फलंदाज, सर्वोत्कृष्ट क्षेत्ररक्षक यांच्यासाठी प्रत्येकी 2,000 रुपये व कायम चषक. अंतिम सामन्यातील सामनावीरासाठी 1,000 रुपये व कायम चषक देण्यात येणार आहे. अशी भव्य दिवस स्पर्धा या ठिकाणी श्री गांगेश्वर क्रीडा मंडळ नारिंगरेने आयोजित केलेली आहे. आणि त्या स्पर्धेचं उद्घाटन समारंभ या ठिकाणी आता थोड्याच वेळात सुरू होत आहे. तरी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. मंडळाचे सचिव रवींद्र नानेरेकर जर कुठे असतील तर त्यांनी कृपया या ठिकाणी संपर्क साधायचा आहे. मंचावरच आहे. बघतात तर मित्रांनो, नारिंगरे गावातील सगळ्या
म्हणजे जे सण उत्सव चालू होतात, बाकी सगळं 15 ऑगस्टचा कार्यक्रम म्हणा, दशावतार म्हणा, आपले शिमग्यातले खेळ म्हणा, अशा सगळ्या गोष्टी आजवर आम्ही दाखवत आलो आहेत. पण क्रिकेट कधी दाखवलेलं नव्हतं. तर पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर नारिंगरे गावात या भरलेल्या राज्यस्तरीय स्पर्धांचं लाईव्ह प्रक्षेपण होणार आहे. पण हे उद्घाटन सोहळाच फक्त दाखवला जाईल, कारण की आता नंतर मी इथून मुंबईला जातो आहे. तर घाई गडबडीत आलो आहे फक्त उद्घाटन सोहळा दाखवण्यासाठी तुम्हाला. आणि बहुतेक एखाद मॅच वगैरे झाली तर तेवढ्या वेळेत, आणि मला 12च्या आधी निघायचं आहे. तर आता पुढे कार्यक्रमाला सुरुवात होते. चला आपण बघूया. आणि आज कॅमेरा व्यवस्थित दिसतोय की नाही ते मला सांगा जरूर, कारण की कालच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये खूप प्रॉब्लेम झालेले होते. हॅपी बर्थडे ओमकार. ओमकार गेलो कॉलेजात, आज त्याची परीक्षा चालू आहे. मंडळाचे प्रमुख आशीर्वादाचे असलेले अमेयजी शिंदे यांचं थोड्याच वेळात या ठिकाणी आगमन. दोन दिवस झाले. आता जाणार गगन बावडा. तू पण माहिती आंबा घाटात खराब जरा. आपल्या पूनम मॅडम पण आलेले आहेत. पूनम मॅडमचं आगमन झालेलं आहे.
लाईव्ह दिसतच म्हणून तुका बघू बघू गेलंय. तू खेळणारस की श्री ज्ञानेश्वर क्रीडा मैदान नारिंगरे आयोजित मग तू कशासाठी आहेस? प्रेक्षक खुल्या भव्य एका प्रोत्साहन देण्यासाठी इलं? मराठी षटकांच्या टेनिस बॉल तुझी टीम नाही मग आता जाणार आहे. या ठिकाणी तू खेळणार आहेस का क्रिकेट बघ तुका विचारतात. आणि विशेष झळककार यांचं या ठिकाणी आगमन होत आहे आणि आमच्या मंडळाच्या वतीनं त्यांचं सहर्ष स्वागत करत आहोत.
सुरुवात होईल. तू एक काम कर यूट्यूबवर येतो लाईव्ह दिसतात लाईव्ह होय. डिस्काउंट हा हॅपी बर्थडे ओमकार. ओमो हय नाया कॉलेजात गेलेलो आहे. दिसतो टीव्ही दिसतो आता.
सुरू करायला सांगतो. खुर्च्या लावा ना. उन्हात लावून तुम्ही येतात, हे पण येतो, बघतात लोक डायरेक्ट लाईव्ह आहे. हॅलो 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 एको जरा आहे, एको आहे नाही असू दे. हॅलो सुस्वागतम. श्रीदेव गांगेश्वर, श्रीदेवी भावई यांना त्रिवार अभिवादन करून श्री गांगेश्वर क्रीडा मंडळ नारिंगरे आयोजित मर्यादित षटकांच्या खुल्या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी 13, 14 आणि 15 जानेवारी रोजी श्री गांगेश्वर क्रीडा मंडळ नारिंगरेने आयोजित केलेला आहे. अनेक वर्ष या मंडळाची इच्छा होती, स्वप्न होतं की आमच्या नारेरे गावामध्ये अशा भव्य दिव्य अशा क्रिकेट स्पर्धा आयोजित कराव्यात. बरीच वर्ष हे कार्यकर्ते या प्रयत्नामध्ये होते. पूर्वी या ठिकाणी बांदेडेकर बंधू पुरस्कृत अशा भव्य दिव्य अशा स्पर्धा आयोजित केल्या जात होत्या आणि त्याचीच पुनरावृत्ती या ठिकाणी व्हावी अशी त्यांची इच्छा होती. आणि मला वाटतं व्यासपीठावर सर्व मान्यवर, सर्व क्रीडा रसिक, सर्व कार्यकर्ते यांच्या अथक परिश्रमातून आज या ठिकाणी प्रथम पारितोषिक रुपये 25,000 असलेली एक भव्य दिव्य अशी खुल्या टेनिस बॉल स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. या प्रसंगी ज्याने या नारेरे गावासाठी आणि या विशेष क्रिकेट साठी ज्याने महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे त्या सर्वांमध्ये कैलासवासी राजू बांदिवडेकर, कैलासवासी प्रभाकर राणे सर, कैलासवासी अशोक जाधव, आनंद जाधव, बप्पा जाधव यांच्या स्मृतीला आम्ही या ठिकाणी आज आदरांजली अर्पण करत आहोत. आणि यानंतर या उद्घाटन समारंभाला सुरुवात होईल.
सर्वप्रथम शब्द सुमनाने मी व्यासपीठावर सर्व मान्यवर, सर्व क्रीडा रसिक, आमच्या मंडळाचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी या सर्वांचं मी स्वागत करतो। यानंतर या स्पर्धेत जे मान्यवर उपस्थित आहेत त्यांचं आमच्या श्री गांगेश्वर क्रीडा मंडळ नारिंगरेजच्या वतीनं स्वागत करण्यात येत आहे। सर्वप्रथम श्री पोलीस निरीक्षक देवगड सन्माननीय संजय बगळे साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे। मी मंडळाचे अध्यक्ष प्रदीप दुधवडकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं। सन्माननीय संजय बगळेजी साहेब यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे। मंडळाचे अध्यक्ष प्रदीप दुधवडकर या ठिकाणी त्यांचं स्वागत करत आहेत। यानंतर आमच्या गावचे सुपुत्र, आमच्या सर्वांचे लाडके क्रिकेट प्रेमी, दानशूर व्यक्तिमत्व, उद्योजक सन्माननीय नवीनचंद्रजी बांदवडेकर यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे। मी मंडळाचे कार्याध्यक्ष संतोष भावे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं। नवीनचंद्रजी बांदवडेकर यांचे या ठिकाणी स्वागत होत आहे। पुष्पगुच्छ देऊन मंडळाच्या वतीनं संतोष भावे यांचं स्वागत करत आहेत। यानंतर आमच्याच गावचे सुपुत्र, क्रिकेट प्रेमी, आमचे सर्वांचे आधारस्तंभ, मार्गदर्शक असलेले सन्माननीय अमेय शिंदे यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे। मी कार्याध्यक्ष प्रसाद राणे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं। कार्याध्यक्ष प्रसाद राणे या ठिकाणी अमेयजी शिंदे उद्योजक मुंबई यांचं या ठिकाणी गांगेश्वर क्रीडा मंडळ नारीच्या वतीनं स्वागत होत आहे। यानंतर आमच्या गावचेच आम्ही ज्यांना समजतो पंचायत समिती देवगडचे माजी सभापती आणि आमचे पंचायत समिती सदस्य, नारेरे गाव त्यांचे विशेष प्रेमाय असलेले सुनीलजी पारकर यांचे या ठिकाणी स्वागत होत आहे। मी सन्मान्य रवींद्रजी नारेरेकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं। मंडळाचे सचिव रवींद्र नारेरेकर या ठिकाणी सुनीलजी पारकर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतायत। यानंतर रामेश्वर प्रतिष्ठान मिडबावचे अध्यक्ष आणि मिडबावचे सरपंच सन्माननीय आमचे मित्र भाई नरे यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे। मी खजिनदार सुर्वे निलेश सुर्वे यांना विनंती करतो की त्यांनी भाई नरे यांचं या ठिकाणी स्वागत करावं। यानंतर माझे जिल्हा परिषद सदस्य, माझी पंचायत समिती सदस्य, आमच्या स्नेही सौ मनस्वी घारे यांचे या ठिकाणी स्वागत होत आहे। मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय प्रदीपजी दुधवडकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं। मनस्वी घारे यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे मंडळाच्या वतीनं। त्यानंतर आमचे परम मित्र सहकळकर कॉलेज संस्थेचे सहकार्यवाह निशित कडपकर यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे। मी आमच्या मंडळाचे श्री मोठ्या कदम यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं। निशित कडपकर यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे। यानंतर आमच्या गावचे नवनिर्वाचित सरपंच आमचे परम मित्र महेशजी राणे यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे। मिलिंद शिरगावकर यांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या गावचे सरपंच महेशजी राणे यांचं गुलाब पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं। सन्माननीय महेशजी राणे
त्यांचे या ठिकाणी स्वागत होत आहे. यानंतर आपल्या गावचे पोलीस पाटील संदीपजी राणे यांचे या ठिकाणी स्वागत होत आहे. मी पंकज गावकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. आमच्या गावचे पोलीस पाटील सन्मान्य संदीपजी राणे यांचं या ठिकाणी स्वागत आहे. आमच्या भूत कार्यकारी सोसायटीचे चेअरमन सन्माननीय सुनील बापट यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. प्रथमेश मानगावकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. त्यानंतर गांगेश्वर क्रीडा मंडळाच्या वतीनं प्रवीण आचरेकर हे उपस्थित या ठिकाणी राहिलेले आहेत. त्यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करत आहोत. कार्याध्यक्ष संतोष भावे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. प्रवीणजी आचरेकर यांचं या ठिकाणी स्वागत आहे. त्यानंतर देवगाव गावचे सुपुत्र आमचे आधारस्तंभ मार्गदर्शक सचिनजी मानगावकर यांचं या ठिकाणी स्वागत आहे. निलेश गावकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. निलेश गावकर त्या ठिकाणी स्वागत करत आहेत. सन्माननीय सचिन मानगावकर. त्यानंतर आपल्या ग्रामपंचायतच्या नवनिर्वाचित सदस्य मृणाली गावकर यांचा या ठिकाणी स्वागत होत आहे. विजय घाडी यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. मृणाली गावकर. यानंतर आमच्या ग्रामपंचायत सदस्य सौ मधुराज घाडी यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. बाळा पाटील यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. मधुरा घाडी ग्रामपंचायत सदस्य यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. बाळा पाटील यांचं स्वागत करतायत. यानंतर नार्वे गावचे प्रतिष्ठित नागरिक मनोहरजी नारेरेकर यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. मी अभिजित जोईल यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. अभिषेक जोईल. सन्माननीय मनोहर नारेरेकर यांचं या ठिकाणी स्वागत आहे. हॅलो. यानंतर शरद कांजरे आमच्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहेत. त्यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. महेश भावे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. त्यानंतर आमच्या गावाचे तंटामुक्ती अध्यक्ष सन्माननीय सुनील मेस्त्री यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. मी संजय घाडी यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. संजय घाडी स्वागत करत आहेत. आमच्या गावचे तंटामुक्ती अध्यक्ष सन्माननीय सुनील मेस्त्री यांचं. यानंतर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले सूरज पटेल यांचं या ठिकाणी स्वागत आहे. हर्षल राणे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. यानंतर
आमच्या ग्रामपंचायत सदस्य सौ स्नेहा नारेलेकर यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. श्री अनिरुद्ध नारेलेकर विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. त्यानंतर आमच्या गावचे उपनिराशी आमच्या विविध कार्य सोसायटीचे व्हाईस चेअरमन सन्माननीय महेशजी राणे यांचे या ठिकाणी स्वागत आहे. मी जयेश घाडी यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. महेशजी राणे यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छातून स्वागत करत आहेत जयेश घाडी. त्यानंतर आमच्या गावचे प्रतिष्ठित नागरिक नारेलेकर गुरुजी त्यांचे या ठिकाणी स्वागत होत आहे. मी मोहन धुवाळ यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. नारेलेकर गुरुजी यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. यानंतर उल्हास मांजरेकर त्यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. परेश राणे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. त्यानंतर बबन घाडी या विनंती की त्यांनी स्टेजवर यावं. त्यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. गिरीधर नारेलेकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. त्यानंतर बाबू राणे यांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर यावं. त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. मी राकेश कदम यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. त्यानंतर अरुण बावकर नारेगावचे प्रतिष्ठित नागरिक यांचं या ठिकाणी स्वागत आहे. मी निलेश गावकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. त्यानंतर रवी नारेलेकर हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. देवांग राणे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. त्यानंतर या संपूर्ण कार्यक्रमाचं स्पर्धेचं लाईव्ह प्रक्षेपण करणारे विनायक घाडी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. मी राजन पाताळ यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. विनायक घाडी यांचं या ठिकाणी स्वागत आहे. यानंतर सावंत साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रवीण सावंत यांचं या ठिकाणी स्वागत आहे. मी मिलिंद शिरगावकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. प्रवीणजी सावंत. त्यानंतर माजी ग्रामपंचायत सदस्य विजयजी दुधवडकर यांचं या ठिकाणी स्वागत आहे. मी सिद्धेश पाटील यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
त्यानंतर संदीप कदम यांचं या ठिकाणी स्वागत आहे. नितेश कदम यांना विनंती करतो त्यांनी स्वागत करावं. त्यानंतर प्रतिष्ठित नागरिक दाजी घाडी हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. दाजी घाडी यांचं स्वागत होत आहे. वैभव सावंत यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं. सर्वांचं शब्दसन्मानाने पुन्हा एकदा स्वागत करतो आणि मान्यवर मंडळी विनंती करतो की त्यांनी दीप प्रज्वलन करावं आणि महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करावा. सर्व मान्यवर त्यांच्या हस्ते आज या ठिकाणी श्री गांगेश्वर क्रीडा मंडळ नारिंगरे आयोजित भव्य अशा क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन होत आहे. दीप प्रज्वलन करून त्या ठिकाणी या स्पर्धेची सुरुवात होत आहे. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना या ठिकाणी पुष्पहार अर्पण करतायत सन्माननीय नवीन कदमजी बांदिवडेकर. मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन होईल. आता हात पकडून येतो. त्या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या भव्य अशा क्रिकेट स्पर्धेचं दीप प्रज्वलन होत आहे. सर्व कार्यकर्त्यांनी इथे समोर थांबायचं आहे. आपला नेमका ग्राउंडवरील उद्घाटन समारंभ यानंतर सुरू होणार आहे. धन्यवाद. यानंतर दीप प्रज्वलनानंतर एक सुंदर अशी प्रार्थना या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या समोर सादर करतायत सौ मनस्वी घारे. हॅलो हॅलो
कवर काढा. नाम न जाने धाम न जाने न सेवा पूजा जाने बस इतना जान हम एक बिना नहीं तुझा तुम आशा विश्वास हमारे तुम धरती आकाश हमारे तुम धरती आकाश हमारे रामा तुम आशा विश्वास हमारे तुम धरती आकाश हमारे. तात मात तुम बंधु भ्रात हो दिवस रात्रि संध्या प्रभात हो. तात मात तुम बंधु भ्रात हो दिवस रात्रि संध्या प्रभात हो. दीपक सूर्य चंद्र तारक में रामा तुम ही ज्योति प्रकाश हमारे रामा तुम आशा विश्वास हमारे तुम धरती आकाश हमारे. सांसों में तुम आते जाते एक तुम ही से है सब नाते. सांसों में तुम आते जाते एक तुम ही से है सब नाते. जीवन बन के हर पतझड़ में रामा एक तुम ही मधुमास हमारे रामा तुम आशा विश्वास हमारे तुम धरती आकाश हमारे. धन्यवाद. धन्यवाद मनस्वी मॅडम. आपल्या सुमधुर अशा प्रार्थनेनं आमच्या या कार्यक्रमामध्ये अधिक रंगत आणलेली आहे. आपले खूप खूप आभार. यानंतर व्यासपीठावरील जे मान्यवर उपस्थित आहेत त्यांचा आम्ही या ठिकाणी आमच्या श्री गांगेश्वर क्रीडा मंडळ नारंगाच्या वतीनं सन्मान करत आहोत. सर्वप्रथम आपला वेळात वेळ काढून या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन आपल्या देवगड तालुक्याचे पोलीस निरीक्षक सन्माननीय बगळे साहेब
या ठिकाणी उपस्थित आहेत. मंडळाच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय प्रदीप दुधवाडकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. सन्माननीय बगळे साहेब त्यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. मंडळाचे अध्यक्ष प्रदीप दुधवाडकर त्यांचा शाल श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करत आहेत. यानंतर शाल पुष्पगुच्छ श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. यानंतर सन्माननीय नवीनचंद्री बांदिवडेकर यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. मी मंडळाचे उपाध्यक्ष कार्याध्यक्ष संतोष भावे यांना विनंती करतो की त्यांनी बांदिवडेकर साहेबांचा सन्मान करावा. शाल श्रीफळ पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन त्या ठिकाणी मंडळाच्या वतीनं त्यांचा सन्मान होत आहे. यानंतर आपल्या गावचे सुपुत्र उद्योजक सन्माननीय अमेयजी शिंदे त्यांचा या ठिकाणी मंडळाच्या वतीने सन्मान होत आहे. प्रसाद राणे यांना विनंती करतो की त्यांनी अमेयजी शिंदे यांचा सन्मान करावा. शाल श्रीफळ पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी अमेयजी शिंदे यांचा सन्मान होत आहे. मंडळाचे कार्याध्यक्ष प्रसादजी राणे या ठिकाणी हा सन्मान करतायत. यानंतर आमच्या गावचे नवनिर्वाचित सरपंच आमचे परममित्र महेशजी राणे यांचाही या ठिकाणी आमच्या मंडळाच्या वतीने सन्मान होत आहे. मंडळाचे कार्यकर्ते बाळा पाटील यांना विनंती करतो की त्यांनी महेशजी राणे यांचा सन्मान करावा. शाल श्रीफळ पुष्पगुच्छ आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान होतोय. आमच्या गावचे प्रथम नारी आता सरपंच महेशजी राणे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. यानंतर रामेश्वर प्रतिष्ठान मिडगावचे अध्यक्ष तसेच मिडगाव गावचे सरपंच सन्माननीय भाई नरे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. मी निलेश गावकर यांना विनंती करतो की त्यांनी भाई नरे यांचा सन्मान करावा. शाल श्रीफळ सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान होत आहे. यानंतर त्यांच्या सुमुद्राच्या प्रार्थनेनं या ठिकाणी या कार्यक्रमात ते रंग भरलेले आहेत आणि माजी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सदस्य सौ मनस्वी खारे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी निलेश सुर्वे मंडळाचे खजिनदार यांना विनंती करतो की त्यांनी सौ घारे मॅडम यांचा सन्मान करावा. शाल श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान होतोय. यानंतर आमचे परममित्र सहकार्यकर कॉलेज देवगडचे सहकार्यवाह व्ही.सी. खडपकर हे सुद्धा आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा या ठिकाणी शाल श्रीफळ मी मोहन धुवार यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. व्ही.सी. खडपकर त्यांच्या या ठिकाणी शाल श्रीफळ आणि सन्मान चिन्ह देऊन सन्मान होतो. धन्यवाद. या ठिकाणी हा सन्मान सोहळा आणि यानंतर आमचे सन्माननीय सुनीलजी पारकर यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. या मंडळाचे अध्यक्ष प्रदीप दुधवाडकर यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. सुनीलजी पारकर.
धन्यवाद. सर्व मान्यवरांना मी बसण्याची विनंती करतो. त्यानंतर मान्यवरांमधून ज्यांना आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं असेल त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. या ठिकाणी नवीनचंद्री पांदोडेकर आपलं मनोगत व्यक्त करतायत. जय गांगेश्वर. सर्वांनी जो भाषण केली तो वेळ आता जास्त झालेला आहे. खरे आपण ज्या स्पर्धेसाठी ते आज जमलो त्याचं महत्व कमी नको करायला, म्हणून सर्वांच्या वतीने मी भाषण करतो. व्यासपीठावरील सर्व मान्यवर, कारण आपण वेळेचा नारिंगरेकरांच्या घंटेळी होईपर्यंत पोयरेकरांनी जमीन नेल्याने हा आपल्याला सर्वांना इतिहास माहिती आहे. त्यामुळे आपण वेळेचा भान ठेवून आपण बोलूया. आणि सर्वप्रथम नवीन वर्षाच्या सर्व उपस्थितांना, व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना शुभेच्छा. त्याचप्रमाणे गांगेश्वर क्रीडा मंडळ जे आहे नव्याने स्थापन झालेलं आहे, ह्याचे सर्व पदाधिकारी, सदस्य आणि ग्रामस्थांना मनोमन मी त्यांचं अभिनंदन करतो. कारण जी नारिंगरे युवक मंडळ यांनी जी परंपरा इथे जोपासली होती ती परंपरा तुम्ही पुढे चालू ठेवली आहे. आणि युवकांनी एकत्रित येऊन बरंच काय आम्ही करू शकतो हे नारिंगरेच्या युवक मंडळांनी गेल्या काही दशकात सिद्ध केलेलं होतं. आणि आता तुम्ही केवळ क्रिकेट पुरती सीमित न राहताना, खरं मी क्रिकेट प्रेमी आहे, सर्वांना जगजाहीर माहिती आहे. आणि भरवलेली आणि फायनली सिंधुदुर्गातली पहिली डे नाईट स्पर्धा ही देवगड कॉलेजमध्ये भरवण्याचा सन्मान हा सुद्धा आम्हाला प्राप्त झाला होता. हा सगळा तुमच्या प्रयत्नातनं, तुमच्या सर्वांच्या कष्टातनं आणि सर्वांच्या एकोप्याने ते शक्य झालं होतं. आजही तीच परंपरा पुढे नेतात. आणि आज आपण 25,000च्या बक्षिसाने सुरुवात करतो आहोत. तर ही दिव्यांगत व्हावी, ही स्पर्धा मोठी व्हावी यासाठी तुम्ही प्रयत्न केले पाहिजेत, परिश्रम घेतले पाहिजेत. आणि त्याच्यासाठी जे काय बांदेडेकर बंधूंकडनं सहकार्य लागेल ते आम्ही सहकार्य देण्यास तयार आहोत. केवळ क्रिकेट पुरते आम्ही सीमित न राहताना इतरही बरेचशा गोष्टी आहेत. हा गाव सर्वात आदर्श कसा व्हावा यासाठी सुद्धा आपण प्रयत्न केले पाहिजेत. गावामध्ये स्वच्छता राहिली पाहिजेत. आम्ही आमचे नवनिर्वाचित सरपंच माझे मित्र महेश राणे यांना मी सांगणार आहे, तुम्ही विशेष लक्ष घाला. आणि मला आनंद त्या दिवशी होईल ज्या दिवशी गावामध्ये कुठलाही पक्ष नसेल, गावापुरती सर्व एकोप्याने काम करतील आणि एकच लक्ष असेल, नारिंगर हे गाव ह्या पंचक्रोशीतलं, ह्या जिल्ह्यातलं, ह्या महाराष्ट्रातलं, ह्या भारतातलं सर्वोत्कृष्ट गाव असं ज्या दिवशी चित्रात येईल त्या दिवशी आमच्या सर्वांचं यश साफल्य झालेलं असेल असं मला वाटतं. दुसरं म्हणजे आपण सगळे खेळ आणि गोष्टी करू शकतात, पण सगळी सोंग करता येतात, पैशाचा सोंग करता येत नाही. त्यासाठी रोजगार हा फार महत्त्वाचा घटक आहे. आणि तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी मी तुम्हाला सांगतो की कधी न होऊ घातलेला असा भला मोठा प्रोजेक्ट हा राजापूर तालुक्यामध्ये बारसू सोलगाव इथे RRPCLच्या नावाने येत आहे. हा प्रोजेक्ट भारत सरकारचा आहे, महाराष्ट्र राज्य ते राबवणार आहे, पुढे नेणार आहे. आणि ह्या प्रोजेक्ट मधनं 1.5 लाख लोकांना रोजगार मिळणार आहे. 1.5 लाख लोकांना. सुदैवाने मी ज्या संघटनेचा अध्यक्ष आहे ती संघटना ह्या RRPCLशी टायअप केलेला आहे आम्ही. आणि जे युवा युवकी तरुण यांना तिथे जर नोकऱ्या हव्या असतील तर तिथे आम्ही काही फॉर्म्स दिलेले आहेत, प्रिंटेड फॉर्म आहेत. ते आमच्या या मंडळींकडे पण आता आम्ही दिलेले आहेत. ते तुम्ही झेरॉक्स काढून सुद्धा ते फॉर्म भरून जर तुम्ही ते ह्या मंडळाकडे जर सादर केलेत, या पंचक्रोशीतल्या सगळ्या युवकांना मी आवाहन करतो तुमच्या सर्वांच्या माध्यमातून, तर आम्ही ते फॉर्म्स मॅनेजमेंटकडे सबमिट करू. त्याच्यानंतर पुढची प्रोसेस अशी आहे की तिथे 28 प्रकारचे ट्रेड आहेत. सुमारे 25,000 नोकऱ्यांसाठी 28 प्रकारचे ट्रेड आहेत. आणि हे ट्रेडचं ट्रेनिंग सेंटर येत्या पुढच्या 2024 मध्ये तुम्हाला दिसेल. 2023च्या अखेरीस पर्यंत ते ट्रेनिंग सेंटर उभं होईल.
50 एकर मध्ये ट्रेनिंग सेंटर करणार. 50 एकर मध्ये सुमारे 500 कोटी रुपये खर्च करून हे ट्रेनिंग सेंटर बनते आणि इथे ह्या 28 ट्रेडचं ट्रेनिंग दिलं जाईल. इथे विशेषतः जे 10वी 11वी 12वीचे जे विद्यार्थी आहेत ते इथे पार्टिसिपेट करू शकतायत. ग्रॅज्युएट विद्यार्थी पार्टिसिपेट करू शकतायत आणि सुमारे 50 ते 55 हजारांनी पगार स्टार्ट होतो. 50 ते 55 हजारांनी पगार सुरुवात होते आणि 6 ते 6.25 लाख रुपयापर्यंत पगार आहे महिन्याचा. इतकं मोठं प्रोजेक्ट आहे, इतकी मोठी पेमेंट आहे. आणि विचार करा तिथे राहण्यासाठी 1 बेडरूम 2 बेडरूम 3 बेडरूम बंगलोज अशा पद्धतीचं कॅटेगरी वाईज राहण्याची व्यवस्था सुविधा कंपनीकडनं प्रोव्हाइड केली जाते. 10,000 लोक एका टायमाला बसून जेवतील एवढा मोठा मेस आहे. त्या 10,000 लोकांचं जेवण प्लस त्यांच्यासाठी लागणारं कॅटरिंग हे सगळं काही आपण स्थानिक लोक मॅनेजमेंट करू शकतो. हे पण तुम्हाला मी सांगतो. ताई तुम्ही महिला आहात तर तुम्ही जे तुमचे बचत गट आहेत त्यांना आपण तिथे इंट्रोड्यूस करून त्यांच्या माध्यमातून हे कॅटरिंगचं कॉन्ट्रॅक्ट आपण घेऊ शकतो आणि आपल्या लोकांना रोजगार देऊ शकतो. तर 1.5 लाख लोकांचा जो रोजगार आहे मी तुम्हाला सांगतो तो हाच आहे. रस्ते बनणार आहेत, कन्स्ट्रक्शन होणार आहे, कॉलनीज बनणार आहे, फॅक्टरी उभी होणार आहे. हे सगळं झाल्यानंतर जवळजवळ 1.5 लाख लोकांना रोजगार तिथे उपलब्ध होणार आहे. 2,000 बसेस लागणार आहेत. या 25,000 लोकांना ने-आण करण्यासाठी 2,000 बसेस असणार आहेत आणि या बसेससाठी 2,000 ड्रायव्हर, 2,000 क्लिनर, गॅरेजेस सगळं जे काय लागतं ते सगळं तिथे उभं होणार आहे. हा पण रोजगारच आहे. तिथे आम्ही कोणतरी आमचे लोक जाऊन पोहोचली पाहिजेत. या बसेसची कॉन्ट्रॅक्ट आम्ही घेतली पाहिजेत. अशा पद्धतीचे आमचे प्रयत्न राहणार आहेत. या सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यातल्या सगळ्या युवकांचा त्याच्यावर अधिकार आहे. मी तुम्हाला परत सांगतो या सगळ्या युवकांचा आमच्या सर्वांचा त्या रोजगारासाठी अधिकार आहे. आम्ही जर तो घेतला नाही तर बाहेरचे येऊन घेणार. मग बोलू नका बाहेरच्यांनी सगळं नोकऱ्या हिसकावल्या म्हणून आम्ही पाठी राहता कामा नये. लहान मुलाला आई वडील नर्सरीमध्ये घेऊन जातात आणि आतमध्ये शाळेत सोडतात. त्यानंतर त्या मुलाचं कर्तव्य असतं ते पार पाडणं, तिकडनं शिकून पास होणं. ते काम आम्ही करू. तुम्हाला दरवाजापर्यंत घेऊन जाऊ. दरवाजाच्या आत तुम्ही प्रवेश केल्यानंतर तुमची नोकरी तुम्ही मिळवायची आहे. बरंच काही सांगण्यासारखं आहे. जो मी त्यानंतर मी विनंती करेन प्रदीप दुधवडकर यांना की एक विशेष व्हिडिओ बनवूया आपण ह्या विषयावर आणि पंचकृषीमध्ये आपण तो व्हिडिओ पाठवूया ज्याच्यातनं मी तुम्हाला सगळी माहिती देईन या प्रोजेक्ट बद्दलची. कारण मी माझं आयुष्याचं अंतिम ध्येय ठरवलेलं आहे की किमान सिंधुदुर्गातनं 10,000 लोकांना विद्यार्थी मुलांना तिकडे नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत यासाठी माझा विशेष प्रयत्न असणार आहे. इथले जे उद्योजक आहेत त्यांना सुद्धा तिथे उद्योगाची संधी मिळाली पाहिजे हा माझा विशेष प्रयत्न असणार आहे. आणि कुठलाही प्रकारचा मोबदला न घेता कुठलाही स्वार्थ न ठेवताना मला निस्वार्थीपणे ही सेवा करायची आहे. मी ज्या भूमीत जन्मलेलो आहे त्या भूमीचं ऋण माझ्यावर आहे हे मी सांगतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. आजच्या क्रीडा रसिक खेळाडूंना सुद्धा मी शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय गांगेश्वर. धन्यवाद. धन्यवाद बांदेवकर साहेब. आपण जी इच्छा व्यक्त केलेली आहेत नक्कीच आमचे कार्यकर्ते पूर्ण करतील अशी ग्वाही या निमित्ताने आपणास देतो. यानंतर सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण प्रत्यक्ष क्रीडांगणावरती जाऊन या स्पर्धेचं श्रीफळ वाढवून उद्घाटन करावं. कोकण पॅकर्स आणि लक्ष 11 या दोन्ही संघाने आपले खेळाडू ग्राउंडवरती दोन्ही बाजूने उभे करायचे आहेत. कोकण पॅकर्स आणि लक्ष 11 लाईन अप करायचं आहे. या दोन्ही संघांना विनंती आहे. कुणकेश्वर पॅकर्स आणि लक्ष 11 कुणकेश्वर पॅकर्स आणि लक्ष 11 या दोन्ही संघाने आपले खेळाडू ग्राउंडवरती उपस्थित करायचे आहेत. या ठिकाणी आता थोड्याच वेळ प्रत्यक्ष क्रीडांगणावरती श्रीफळ वाढवून
मान्यवरांच्या हस्ते या भव्य अशा क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन होत आहे. कुणकेश्वर पॅकर्स आणि लक्ष 11 दोन्ही संघांनी आपले खेळाडू लाईन अप करायचे आहेत. बबन घाडी इथे असतील ते या ठिकाणी यायचं आहे. बबन घाडी बॉल ठेव रे तुमचे बी होयात ना फोटो. आज मत एका तुझ्याच गावातल्या बाळ गोपाळ असेल बाबा तू आज समाज त्यांनी हे जे काय क्रिकेटचे सामने आपले भरवले आहेत तुझाच आज नाव घेऊन किंवा गांगेश्वर क्रिकेट संघ किंवा समज कोणी की बाबा जे काय आपल्या लेकरांनी आपली जी काय सामन्यांका सुरुवात करतात तुका मर्यादित भरला ठेवला पूर्णपणे तू राजवता मान्य कर बाबा तुला समज की गावातले परगावातले बाबा बाहेरच्या तुला समज की तालुक्यातले जिल्ह्यातले जे काय संघ येणार असं कोणा काही असं एक कोणाला होता केलं गेलेलं तो पूर्णपणे सांभाळ कर आणि हसत खेळत अंदाज निर्विघ्नपणे बाबा हे सामने पार पाडून दे. खेळाच्या बाबतीत क्लेश टंटो घडता कामा नाही, काडी किसवर त्रास होता कामा नाही, लोईक धक्को लागता कामा नाही. केले गेलेल्याची पूर्णपणे रखवाली आधार आणि खात्री पटवण्यात तू बाय माझ्या गणपती बाप्पा इसी काढू काय उद्घाटन झालेलं आहे. नवीन कलरची बांधवडेकर बॅटिंग करतायत, बॉलिंग करतायत आणि शिंदे सुंदर असा बॉल. बांधवडेकर यांना काही खेळता आलेलं नाहीये. रमेशजी शिंदे यांचा पुढचा बॉल बांधवडेकर यांना आणि आता मात्र उंच ठेवलेला आहे. एक धाव चला आता मी निघतोय. बाय बाय. तुका बघत होती लोक मला बरंच काय काय म्हणून होते. कमेंट वाचल्यावर कळत तुका. चल आता बाय बाय कर सगळ्यांका. आपले आता नवनिर्वाचित सरपंच खेळत आहेत.
कुंकेश्वर पॅकर्स आणि लक्ष 11 आणि ग्राउंडवरती यायचं आहे. सुंदर. दोन्ही टीमनी इथे लाईन अप करायचं आहे. कुंकेश्वर पॅकर्स आणि लक्ष 11. वीर मानकरी कुंकेश्वर आणि लक्ष 11 यांच्यामध्ये या ठिकाणी आता सामना होणार आहे. तत्पूर्वी दोन्ही संघाने या ठिकाणी मित्रांनो आता सुरुवात होईल क्रिकेट स्पर्धेला आणि आता मी चाललो आहे मुंबईला, त्यामुळे मी पुढे येता एवढा वेळ थांबू शकत नाही आहे. तर आता हा व्हिडिओ इथेच थांबूया. चालू हा. तर आता आपण इथेच थांबूया. पुढचा व्हिडिओ आता शूट करणं शक्य नाही आहे आणि आता बघू फायनल वगैरेला कोणी जर बाबूला वगैरे वेळ असेल तर शूट करायला सांगेन त्याला. तुमचा इथे थांबूया आणि जे जवळपास आजूबाजूच्या गावातले असतील त्यांनी जरूर या स्पर्धेला. आज 13 तारीख आहे, उद्या 14 तारीख आणि 15 तारखेला फायनल असेल. तर जे आजूबाजूच्या गावात असतील त्यांनी जरूर भेट द्या. तोपर्यंत बाय बाय आणि सर्व स्पर्धकांना आपल्या कलर्स ऑफ कोकणच्या टीमकडून खूप खूप शुभेच्छा. चला.